शिव काय नाही मित्रांनो, आता आम्हाला रिक्षा मिळालेली आहे आणि आम्ही आता मंदिराच्या दिशेने चाललेलो आहोत. ओंकारेश्वर मंदिराच्या इथे पार्किंगला आपण कार पार्क केलेली आहे आणि आता ॲटोनी आम्ही चाललेलो आहोत. सो गाईज, बघूयात आता पुढे आपल्याला कसं कसं मंदिरापर्यंत पोहोचायचं हे कळेल. हॅलो, नाविक संघ ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाट. बुत भावन ओंकार व माँ नर्मदा के पावन तट पर पधारे समस्त तीर्थ यात्रियों का स्वागत वंदन अभिनंदन. ब्रह्मपुरी तिराहा ओंकारेश्वर मंदिर. ओंकारेश्वर मंदिर सगळे होऊन जाईल ना. चेतावनी, सायरन बजेगा जलस्तर बढ़ेगा, सायरन सुने एवं तुरंत नदी से बाहर निकले. उद्घोषणा सुने शीघ्र अनुपालन, सावधान रहे गहरे पानी में ना जाए, घाटों के किनारे ही स्नान करे. तो नर्मदा नदीला पाणी काय एवढं दिसत नाही. बोटी चालू आहेत. मित्रांनो, ओंकारेश्वर मंदिराचा परिसर बघत आहोत. आता आपण बोटीमध्ये मंदिराला बोटीमध्ये निघणार आहोत आपण. सो गाईज, तुम्ही हा समोर बघताय बोटींचा नजारा. नर्मदा नदी आणि हा नर्मदेचा घाट. हे वा ओंकारेश्वर मंदिर. हां, हे मंदिर आहे त्या फुलावर. हे समोर बघताय ते ओंकारेश्वर मंदिर.
कुठे गेले ते? वो गए हमारे लोग. कसं आहे आता पुढचं समोरचा आपल्याला अभ्यास नाही आहे ना, त्यामुळे आपल्याला काय बोलू शकतो. समोरचं कोणाचे जागतं जागतं जागा नाही वगैरे असं लावून टाकायला प्रत्येकाचे विशेष, त्यामुळे त्यांना आपल्याला काय. हा ब्रिज आहे, ब्रिजवरनं आपल्याला ब्रिजवरून आपल्याला मंदिराकडे जाता येते. परंतु आपण आता बोटीतनं काही पॉईंट्स एक्सप्लोअर करणार आहोत. सो गाईज आता आपण बघूयात आपल्याला ह्या बोटीतून काय काय बघायला मिळते. आणि हा तुम्ही नर्मदेचं हे पात्र आहे ॲक्च्युली. अजून खूप ओसरलेले तरीसुद्धा इथे हे असंख्य बोटी ह्या पात्रातून चालत आहेत. मित्रांनो, सुंदर असा अनुभव. हे रॉक फॉर्मेशन तुम्ही बघू शकताय. हा बोटी समोर दिसतंय ते मंदिर आहे. चला संजू शेठ, चला बोट पण आलेली आहे आणि आता आपण बोटीत बसणार आहोत. पैर जमा के किसे बोले यार आज पुढे काय नाही ते आपुटच आहे पण नाही बसायला पाहिजे काही. हे बसला लवकर चल पुढे बस. हा सगळे एकी जगत लोक काय घाबर. पीछे मत बैठो रे. चला मित्रांनो, काय उभे करा. चला एकदा स्माईल द्या प्रत्येकाने. अरे गा आता ते अरे हे लोक पिछे बैठे दो चार लोक. आमच्या दोघांचे वजन कमी आहेत ना. अरे सांगतो एवढं ऐका. म्हणजे पुढे पाटील पुढे या. आपली छत्री येणार काय आपली आहे का. हा पाटील पुढं या. घाबरू नका मी आहे.
हॅलो होय पोरग बाबा हो बघितलं पोर पोर बघितलं रे अरे लागल मध्य प्रदेशच्या अनुपपूर जिल्ह्यातील विंध्याचल पर्वत आणि सातपुडा पर्वतरांगेच्या पूर्वेकडील अमरकंटक या पर्वतातून नर्मदा कुंडातून नर्मदा नदी उगम पावते. नर्मदा नदी पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे वाहते. नर्मदा नदी उत्तर भारत आणि दक्षिण भारत याची मध्यरेखा म्हणून काम करते. उत्तरेकडील विंध्याचल पर्वत आणि दक्षिणेकडील सातपुडा पर्वतरांग यामधून पूर्वेकडील अमरकंटकपासून 1312 किलोमीटरचा प्रवास करून पश्चिमेकडील पश्चिम समुद्र किनाऱ्यावर गुजरातमधील भरूच शहराच्या पश्चिम समुद्रात खंबाळच्या आखातमध्ये जाऊन मिळते. गंगा यमुना गोदावरी आणि कावेरी नद्यांप्रमाणेच नर्मदा नदीला हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते. पवित्र अशा नर्मदा नदीची परिक्रमा करणे हे हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पॉवर हाऊस हे जे बघायला आलोय आपण ते पॉवर हाऊस आणि हे नर्मदा नदीवर बांधलेलं धरण डॅम. कावेरी नदी कावेरीचा संगम का हा का मित्रांनो या बाजूने कावेरी नदी येते आणि नर्मदा नदीवरचा डॅम बांधलेला आहे. तो ही नर्मदा नदी आणि कावेरी नदीचा हा संगम आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. इथे भाविक लोक स्नानासाठी थांबलेले आहेत खूप साऱ्या बोटी, परंतु आपण आता आपल्याला दर्शन घ्यायचे आहे त्यामुळे फक्त पॉवर हाऊस बघायला आलो होतो आपण आणि कावेरी आणि नर्मदा नदीचा संगम. सुंदर असं वारं सुटलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो पात्र म्हणजे नदीचं पात्र हे फार मोठं आहे, परंतु पाऊस कमी असल्यामुळे
पाऊस कमी असल्यामुळे पात्रातील पाणी फार कमी आहे. लहान मुलं तर पोहताना बघितले आपण. सो गाइस मस्त आहे सर्व काही. नर्मदा नदीच्या काठी मार्कंडे, कपिल, भृगु, व्यास, चवन, जमदग्नी, अगस्ती, दुर्वास, वशिष्ठ, कृतु, अत्री, मरीची, गौतम, गर्ग, चरक, शौनक इत्यादी ऋषींनी तपस्या केली आहे. त्यापैकी मार्कंडे ऋषींनी नर्मदा नदीची प्रथम परिक्रमा केली आहे. लहान मुलं इथे पोहत आहेत. आणि या ठिकाणी सगळे आपले भाविक नर्मदा नदीमध्ये स्नानाचा आनंद घेत आहेत. काही म्हणजे या ठिकाणी असलेले आहेत शंकर महादेव दर्शन दे हो शंकर महादेव महादेव तिहारी चरण बिना महादेव तिहारी चरण बिना महादेव तिहारी चरण बिना मोहे कल न मित्रांनो, ह्या ब्रिजवरून मंदिराकडे रस्ता आहे. ब्रिजवरूनही आपल्याला मंदिराकडे जाता येते. आणि आपण आता बोटीनेच काही आपल्याला मंदिरे दाखवणार आहे. आणि आपण मंदिरात देखील खाली ग्राउंड फ्लोअरला आपल्याला मंदिरात सोडणार आहेत. आय थिंक मंदिर आहे सेकंड किंवा थर्ड फ्लोअरला आहे. तुम्ही बघू शकता हा ब्रिज इथून चालू झालेला आहे. आणि समोर आहे मंदिर. सुंदर असे नर्मदा नदीचे पात्र आणि त्याच्या भोवती असलेला नर्मदेचा घाट आणि काही मंदिरे दिसत आहेत. पुरातन मंदिरे आणि हे ओंकारेश्वरचं मंदिर आहे. आता हे आपण ह्या मंदिरात आपण येणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण हे नर्मदे नदीच्या पात्रातून
जे काही मंदिरांचे आपल्याला दर्शन होणार आहे ते आपल्याला या बोटीतून होणार आहे. नंतर आपण ह्या मुख्य मंदिराकडे येणार आहोत. सो गाईज, अतिशय सुंदर आणि विहंगम असे हे दृश्य तुमच्यापुढे मी सादर करीत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा एक दुसरा ब्रिज आहे. या बाजूला देखील मंदिरांचा समूह आहे. इकडे सुद्धा वर जुने मंदिरं दिसत आहेत. रॉक फॉर्मेशन तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आहे. एकावर एक रचल्यासारखे रॉक दिसत आहेत आपल्याला. इथे सुंदर हा मंदिरांचा समूह. या बाजूला ओंकार मठ दिसतोय. खूपच सुंदर. आदि गुरु शंकराचार्य महाराज. शंकराचार्यांची ही स्टॅच्यू किती फूट उंची आहे, कितना बड़ा आहे? 108 फूट उंच ही आपण बघत आहोत. आदिगुरु शंकराचार्य यांची 108 फुटी उंच मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. आता आपण मंदिराच्या इथे आलेलो आहोत. ओंकारेश्वरचं मंदिर आपण दर्शनासाठी आता ह्या बाजूने वर जाणार आहोत आणि दर्शन घेऊन परत ह्याच बोटीने आपण ममलेश्वर महादेव ज्योतिर्लिंगासाठी ह्याच बोटीतून जाणार आहोत. सो गाईज, या ठिकाणचे सगळे जुने स्ट्रक्चर पैसे. बोट लागलेली आहे
आणि आता आपण दर्शनासाठी जायचं आहे. आता आपल्याला दोन मजले कमीत कमी चढावे लागतील अंदाजे. तऱ्हेने आपण उतरलेलो आहोत. ओके कितना आते वक्त दे दू? अभी दे जा. अभी देने का तो या ठिकाणी नदी ठिकाणी अलग अलग हे नर्मदेचे गोटे. खूप गर्दी आहे. अपना दर्शन का कोई पैसे का कोई वो नहीं है. दर्शन का कोई पैसा नहीं है. हमारा पूजा
नर्मदेच्या तीरावर असलेल्या या पर्वतावर कठोर तपश्चर्या करून राजा मांधाताने भगवान शिवाला प्रसन्न केले आणि जेव्हा भगवान शिव प्रकट झाले तेव्हा त्यांनी येथे निवास करण्यासाठी वरदान मागितले. तेव्हापासून या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला ओंकार मांधाता असे संबोधले जाऊ लागले. ओंकार हा शब्द जो निर्मात्याच्या मुखातून प्रथम उच्चारला गेला त्याच्या उच्चाराशिवाय वेदांचे पठण करता येत नाही. या ओंकाराचे भौतिक रूप म्हणजे ओंकार क्षेत्र होय. त्यात 68 तीर्थक्षेत्र आहेत. येथे 33 कोटी देव आपल्या कुटुंबासह राहतात. ओंकारेश्वर मंदिर हे एक हिंदू मंदिर आहे. हे मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यामध्ये आहे. नर्मदा नदीच्या मध्यभागी मांधाता किंवा शिवपुरी नावाच्या बेटावर वसलेले आहे. हे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ठिकाण आहे. शतकांपूर्वी कोळी जमाती या ठिकाणी स्थायिक झाल्या आणि आता हे ठिकाण तिच्या भव्यतेसाठी आणि इतिहासासाठी प्रसिद्ध आहे. हे ठिकाण मोरटक्का गावापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. हे बेट हिंदूंच्या पवित्र चिन्ह ओमच्या आकारात बनलेले आहे. येथे 2 मंदिरे आहेत, एक ओंकारेश्वर आणि दुसरे ममलेश्वर. नर्मदा नदीतून ओंकारेश्वर आपोआप निर्माण झाले आहे. ही नदी भारतातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक आहे. 2 प्रकाशासारखे लिंगांसह 108 आकर्षक शिवलिंगे आहेत. भारतातील प्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंगांपैकी 2 ज्योतिर्लिंगे मध्य प्रदेशात आहेत. एक महाकालच्या रूपात उज्जैनमध्ये आणि दुसरे ओंकारेश्वर ममलेश्वरच्या रूपात ओंकारेश्वरमध्ये आहे. ओंकारेश्वर ही सुरुवातीला भिल्ल राजांची राजधानी होती. ओंकारेश्वर या ठिकाणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी रुजू केलेल्या परंपरेनुसार त्यांच्या वतीने दररोज मातीची 18,000 शिवलिंगे तयार करून त्यांची पूजा करून नर्मदेत विसर्जित केली जातात. ओंकारेश्वर नगरीचे मूळ नाव मांधाता आहे. नर्मदेच्या काठावरील वस्तीला विष्णुपुरी म्हणतात. येथे नर्मदाजीवर कायमस्वरूपी घाट आहे. पुलाने किंवा बोटीने नर्मदाजी ओलांडल्यानंतर प्रवासी मांधाता बेटावर पोहोचतो. त्या बाजूलाही काँक्रीटचा घाट आहे. येथील घाटाजवळील नर्मदाजीचे एक कोटीतीर्थ किंवा चक्रतीर्थ मानले जाते. येथे स्नान केल्यानंतर ओंकारेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविक पायऱ्या चढून जातात. मंदिर किनाऱ्यावर काही उंचीवर आहे. ओंकारेश्वर हे नर्मदा प्रदेशातील सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आहे. धर्मग्रंथात असे मानले जाते की यात्रेकरूने देशातील सर्व तीर्थे जरी केली तरी जोपर्यंत तो ओंकारेश्वरला येऊन त्याने केलेल्या तीर्थातून पाणी आणून येथे अर्पण करत नाही तोपर्यंत त्याची सर्व तीर्थे अपूर्ण मानली जातात. ओंकारेश्वर तीर्थाबरोबरच नर्मदाजीलाही विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार यमुनामध्ये 15 दिवस आणि गंगाजीमध्ये 7 दिवस स्नान केल्याने नर्मदाजीचे फक्त दर्शन घेतल्याने फळ मिळते. मंदिराच्या प्रांगणात पंचमुख गणेशजीची मूर्ती आहे. पहिल्या मजल्यावर ओंकारेश्वर लिंग आहे. श्री ओंकारेश्वराचे लिंग अकृत्रिम आहे. हे लिंग मंदिराच्या शिखराच्या अगदी खाली नसून एका बाजूला आहे. लिंगाभोवती पाणी असते. मंदिराचा दरवाजा लहान आहे. गुहेत गेल्यासारखे वाटते. जवळच पार्वतीची मूर्ती आहे. ओंकारेश्वर मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर पायऱ्या चढून महाकालेश्वर लिंगाचे दर्शन होते. ते लिंग शिखराच्या खाली आहे. सिद्धनाथ लिंग तिसऱ्या मजल्यावर आहे. हे देखील शिखराच्या खाली आहे. गुप्तेश्वर लिंग चौथ्या मजल्यावर आहे. पाचव्या मजल्यावर ध्वजेश्वर लिंग आहे. तिसऱ्या चौथ्या आणि पाचव्या मजल्यावर असलेल्या लिंगांच्या वरच्या छतावर अष्टकोनी आकार असतात जे एकमेकांशी गुंपलेले असतात. दुसऱ्या मजल्यावर असलेल्या महाकालेश्वर लिंगाच्या वरची कमाल मर्यादा सपाट नसून शंकूच्या आकाराची आहे आणि अष्टकोनी आकारही नाहीत
पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरील शिवलिंगांच्या प्रांगणात नंदीच्या मूर्ती बसवल्या आहेत. तिसऱ्या मजल्यावरच्या प्रांगणात नंदीची मूर्ती नाही, हे अंगण फक्त खुल्या टेरेसच्या स्वरूपात आहे. चौथ्या आणि पाचव्या मजल्यावर अंगण नाहीत, तो फक्त ओंकारेश्वर मंदिराच्या शिखरावर असतो. पहिल्या मजल्यावर नंदीच्या पुतळ्याच्या खांद्यावर खाली एक खांब दिसतो. असा स्तंभ इतर नंदीच्या मूर्तीमध्ये क्वचितच आढळतो. श्री ओंकारेश्वरजी प्रदक्षिणा करताना रामेश्वर मंदिर आणि गौरी सोमनाथ पाहता येतात. ओंकारेश्वर मंदिराजवळ अमुटेश्वर, ज्वलेश्वर, केदारेश्वर इत्यादी अनेक मंदिरे आहेत. ममलेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला या ब्रिजचा वापर करावा लागतो. ओंकारेश्वर मंदिरात येण्यासाठी आपण नर्मदा नदीतून बोटीने प्रवास करून आलो होतो. आता आपल्याला ममलेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी या ब्रिजचा वापर करून ममलेश्वर मंदिराकडे जाता येते. ममलेश्वर हे ज्योतिर्लिंग देखील आहे. ममलेश्वर मंदिर अहिल्याबाईंनी बांधले. गायकवाड राजाने नियुक्त केलेले अनेक ब्राह्मण येथे नश्वरांची पूजा करत आहेत. प्रवासाला हवं असेल तर आधी ममलेश्वरला जाऊन मग नर्मदा ओलांडून ओंकारेश्वरला जावं. पण ओंकारेश्वराचे दर्शन घेऊन परतताना आधी ममलेश्वराचे दर्शन घ्यायचे असा नियम आहे. पुराणात ममलेश्वर या नावाऐवजी अमलेश्वर उपलब्ध आहे. ममलेश्वर प्रदक्षिणामध्ये वृद्ध कालेश्वर, बनेश्वर, मुक्तेश्वर, कर्दमेश्वर आणि तिलभंडेश्वर ही मंदिरे आढळतात. ममलेश्वर
निरांजनी आखाड्यात, स्वामी कार्तिक अघोरी नाल्यात, अघोरेश्वर गणपती मारुतीचे दर्शन घेतल्यानंतर, नरसिंह टेकरी आणि गुप्तेश्वर ब्रह्मपुरातील यांचे दर्शन घेतल्यानंतर, ब्रह्मेश्वर, लक्ष्मीनारायण, काशी विश्वनाथ नरसिंह हटेकरी गुप्तेश्वर यांचे दर्शन घेतल्यानंतर श्री गंगेश्वर विष्णुपुरीला परत या आणि भगवान विष्णूंचे दर्शन घ्या. येथे कपिलाजी वरून वरुणेश्वर, नीलकंठेश्वर आणि कर्दमेश्वर मार्ग मार्कंडेय आश्रमात जाऊन मार्कंडेशीला आणि मार्कंडेश्वराचे दर्शन घेतात. सूर्यवंशी राजा मांधाता अंबरीश आणि मुचुकुंद यांचे वडील भगवानांचे महान भक्त यांनी या ठिकाणी कठोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले होते. त्या महापुरुषाच्या नावावरून या पर्वताला मांधाता पर्वत असे नावे पडले. ओंकारेश्वर लिंग हे कोणत्याही मानवाने कोरलेले किंवा बनवलेले नाही, तर ते नैसर्गिक शिवलिंग आहे. आजूबाजूला नेहमीच पाणी असते. साधारणतः मंदिरात लिंगाची स्थापना गाभाऱ्यात मध्यभागी केली जाते आणि त्याच्या अगदी वर एक शिखर आहे. परंतु हे ओंकारेश्वर लिंग मंदिराच्या घुमटाखाली नाही. त्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या वरच्या शिखरावर महाकालेश्वराची मूर्ती स्थापित आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हा पर्वतच ओंकाराचे रूप आहे. परिक्रमेखाली अनेक मंदिरे असल्यामुळे हा पर्वत ओंकाराच्या रूपात दिसतो. ओंकारेश्वरचे मंदिर हे ओंकारमध्ये बांधलेले चंद्रबिंदूंचे स्थान आहे. त्याच ठिकाणी ओंकार पर्वतावर बांधलेले ओंकारेश्वर मंदिर आहे. या मंदिरात माता पार्वतीचीही मूर्ती भगवान शंकराजवळ स्थापित केलेली दिसते. येथील परमेश्वर म्हणजे परमेश्वर महादेव.